हळू बोला म्हणजे कोणी ऐकू नये. ही गोष्ट आपण सर्वांनी ऐकली असेल आणि आपल्या तोंडूनही बाहेर पडली असेल, पण विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे हे वाक्य आपल्या तोंडातून कधी बाहेर पडते आणि आपल्या कानापर्यंत कधी पोहोचते. कारण अशी रहस्य फार कमी असतात जी आपल्याला इतरांच्या कानावर पडायची नसतात. अनेकदा कुटुंबातील अशांततेला आपणच कारणीभूत असतो. आपण हे पाहण्यास सक्षम असू किंवा नाही, पण हेच खरे सत्य आहे. कारण जाणून बुजून किंवा नकळत आपण स्वतः मूर्खपणाने इतरांना त्या गोष्टी सांगतो ज्या आपण कधीही सांगू नयेत, आणि ज्या गोष्टी आपण जाणून बुजून किंवा नकळत दुसऱ्याला सांगितल्या असतील तेच आपल्या दुःखाचे कारण बनते, तेच आपल्या भांडणाचे कारण बनते. आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो की मी हे कोणाला सांगायला नको होते, हे मी नकळत आणि चुकून सगळ्यांना सांगितलं, ही माझी चूक होती. एकेकाळी एका शहरात रामू नावाचा तरुण राहत होता. तो तरुण खूप गरीब होता, पैसे नव्हते, त्याला दोन वेळेचे जेवणही पुरेसे नव्हते, त्याला कोणतेही काम मिळणे अवघड झाले होते. काही कामाच्या शोधात रात्रंदिवस शोधाशोध करूनही त्याला काही काम सापडत नव्हते. मग एके दिवशी त्याने आपली सर्व समस्या पत्नीला सांगितली. त्याने पत्नीला सांगितले की मी कुठेही काम मागायला गेलो तर आमच्या ठिकाणी कामाची गरज नाही असे सांगून सर्वजण मला काम देत नाहीत. मी काम शोधून थकलो आहे, मला समजत नाही की मी तुम्हा सर्वांना कसे खायला देईन, मी माझ्या मुलांना कसे पोसणार, आणि ही चिंता मला रात्रंदिवस खात आहे. हे ऐकून त्याच्या बायकोने काहीतरी विचार केला आणि म्हणाली की तुम्ही फक्त एकदाच काम मागायला जाता आणि तेव्हा ते तुम्हाला काम देत नाही, तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे पुन्हा जात नाही. जर तुम्हाला त्यांच्यासोबत काम करायचं असेल तर तुम्हाला सहानुभूती दाखवावी लागेल, त्यांची सहानुभूती मिळवावी लागेल, तुम्हाला तुमची गरिबी दाखवावी लागेल, जेणेकरून लोकांना तुमची असहाय्यता समजेल आणि तुम्हाला कामावर ते घेतील. म्हणून लाज वाटून घेऊ नका, त्यांना तुमची असहाय्यता सांगा, तुमच्या गरिबीबद्दल सांगा आणि यातूनच तुम्हाला काम मिळू शकेल. ही गोष्ट रामूच्या मनात राहिली आणि दुसऱ्या दिवशी तो त्याच शेठकडे काम मागायला गेला जिथे तो आदल्या दिवशी काम मागण्यासाठी गेला होता. पण यावेळी त्याने त्या शेठ समोर हात जोडून प्रार्थना केली, मी खूप गरीब आहे आणि कामाची नितांत गरज आहे, तुम्ही जे काही काम द्याल त्यात मी समाधानी असेल, पण मला तुमच्या जागेवर कामाला लावा, अशी विनवणी केली. त्याची अवस्था पाहून व्यापाऱ्याने त्याला त्याच्या जागेवर कामावर ठेवले. तो रोज तिथे कामाला जाऊ लागला. नोकरी मिळाल्याने तो आतून आनंदी होता, पण त्याचा पगार इतर लोकांपेक्षा कमी होता. इतरही तेच काम करत होते, त्यांना जास्त मोबदला मिळत होता आणि याला कमी मोबदला मिळत होता. रामूने त्यांच्या जागेवरून याबाबत विचारले असता शेठ म्हणाले, भाई तुला कामाची गरज होती, मी तुला काम दिले, माझे आभार मानण्याऐवजी तुम्ही माझ्याबद्दल तक्रार करत आहात. हे ऐकून रामू तिथेच गप्प झाला. हे काही अंशी खरे होते, शेठने त्याला त्याच्या मजबुरीनुसार काम दिले होते आणि त्यामुळेच तो त्याला त्याच्या पगारानुसार पैसे देत असे. पण हळूहळू त्याची बायको, तिचा नवरा कोणत्या प्रकारची व्यक्ती आहे आणि तो तिला किती पगार देतो हे तिच्या नातेवाईकांना आणि मित्रांना सांगू लागली. ती आलेली वेळ घालवत होती आणि रामू पूर्णपणे झोकून काम करत होता. पण आता परिस्थिती बदलू लागली होती. शेठने आता रामूकडून इतर लोकांपेक्षा जास्त काम करून घेतले आणि त्याला त्यांच्यापेक्षा कमी पगार दिला. ही गोष्ट रामूसाठी खूप वेदनादायी होती. तो इतरांपेक्षा जास्त मेहनत करतो आणि त्यांच्यापेक्षा कमी पगार घेतो, यामुळे त्याचा स्वाभिमान खूप दुखावला गेला. आता हळूहळू त्याचे मन आपल्या कामापासून दूर जाऊ लागले. त्याला काम करायला अजिबात वाटत नव्हते. माणसाला स्वाभिमानाशी तडजोड करावी लागते, अशा ठिकाणी कोणाला जायला आवडेल का, हे उघड आहे. म्हणूनच तो लवकरच आपले काम सोडून घरी आला आणि निष्क्रिय बसला. आता त्याच्याकडे घर खर्च भागविण्यासाठी पैसे नव्हते, म्हणूनच तो त्याच्या नातेवाईक आणि त्याच्या मित्रांकडे मदतीसाठी विचारू लागला. परंतु त्याच्या मित्रांनी त्याला दया करण्यास पात्र मानले, त्याचे सांत्वन करायचे पण मागून त्याची चेष्टा करायची. सेठने एवढी कामे दिली आणि बिचाऱ्याला पगारही दिला नाही. अहो, जर आपण त्याला पैसे दिले तर तो उद्या आमचे पैसे परत करू शकणार नाही.
त्याची अवस्था अशी आहे की त्याला काम नाही, तो पैसा कुठून आणणार. आणि त्यामुळेच रामूची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. रात्रंदिवस तणावाखाली जगू लागले. तेच मित्र, तेच नातलग ज्यांनी स्वतःचे असल्याचे भासवले, तो त्याला दयेला पात्र मानत असे. त्याला त्याची खंत वाटत होती. सर्वजण येऊन त्याला भरपूर ज्ञान देत असत, पण कोणीही त्याला मदत केली नाही. आणि असे अनेकदा घडते. लक्ष देणारे अनेक आहेत, पण आपल्याला मदत करणारे, हात धरून पुढे नेणारे किती लोक सापडतात. मग एके दिवशी त्याला कळले की शेजारच्या गावात एक बौद्ध भिक्षू आला होता, जो खूप जाणकार होता. रामू इतका तणावग्रस्त झाला होता की त्याला बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. म्हणून जाणून बुजून किंवा नकळत तो त्या बौद्ध भिक्षूंकडे पोहोचला. तिथे गेल्यावर तो सरळ त्यांच्या पाया पडतो आणि रडायला लागतो. रडत रडत तो त्यांना त्यांची संपूर्ण परिस्थिती सांगतो. त्याच्या मालकाने त्याचा कसा फायदा घेतला, त्याचे नातेवाईक त्याच्याशी कसे वागतात ते त्याला सांगतात. हे सर्व ऐकून बौद्ध भिक्षूने त्याला गप्प केले आणि म्हणाले, भंते, तुझ्या बुद्धीच्या अभावामुळे आणि मूर्खपणामुळे या सर्व समस्या उद्भवल्या आहेत. जर तुमच्याकडे शहाणपणा असती तर यापैकी एकाही समस्येने तुमचे चित्त उदास केले नसते. पण तुझ्या अविवेकीपणामुळे आणि तुझ्या मूर्खपणामुळे तूच तुझ्या मार्गात काटे घातले आहेस. पण आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे जे तुम्ही चुकूनही कोणाला सांगू नका. आणि या गोष्टींचे पालन केल्याने तुम्हाला बाहेरून मिळणारे दुःख तुम्ही नक्कीच दूर करू शकता. आपण कोणाला सांगू नये ते म्हणजे आपण असहाय्य असल्याचे भासवून इतरांची मदत घेण्याची चूक कधीही करू नये. आज तुमची असहाय्यता पाहून कदाचित तो तुम्हाला मदत करेल, पण उद्या तो तुमचा गैरफायदा घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. आणि फायदा घेतला नाही तरी इतरांसमोर तुमची चेष्टा करायला तो कधीच मागे पुढे पाहणार नाही. म्हणूनच तुमची असहायता कधीही दाखवू नका. घरात दोन चपात्या असतील तर कोरडी भाकरी असेल तर खा आणि झोपी जा, पण इतरांना त्याचा सुगावा लागू नये. बळजबरी सांगण्यामागचा उद्देश काय आहे याचा जरा विचार करा. एखाद्या व्यक्तीला एकतर इतरांकडून सहानुभूती मिळवायची असते किंवा त्यांच्याकडून काही आर्थिक मदत हवी असते. पण दोन्ही परिस्थिती बघितल्या तर समोरची व्यक्ती तुमचा फायदा घेण्यास मागे पुढे पाहणार नाही. आणि जरी फायदा घेतला नाही तरी स्वतःच्या नजरेत तो होईल, तो तुम्हाला मूर्ख समजेल आणि इतरांसमोर नक्कीच तुमची चेष्टा करेल. म्हणूनच तुमच्या मजबुरीबद्दल कोणालाही सांगू नका. आणखीन एक गोष्ट जी कोणालाही सांगू नये ती म्हणजे आपल्या भूतकाळातील चुका आणि भविष्यातील रणनीती. जर आपण आपल्या भूतकाळातील चुका दुसऱ्याला सांगितल्या तर त्याचा काय परिणाम होईल याचा विचार करा. त्या चुका सुधारता येत नाहीत. उघड आहे त्यांना सांगण्याचा उद्देश काय. तुम्ही तुमची काळी बाजू जगासमोर मांडत आहात. तुम्ही तुमच्याच चुका इतरांसमोर सांगत आहात. हे त्या माणसाच्या नजरेत तुमच्यासाठी एक चारित्र्य विकसित करेल आणि भविष्यात तो तुमच्याकडे नेहमी त्याच दृष्टिकोनातून पाहिल. म्हणून कोणत्याही माणसाच्या नजरेत तुमचे चारित्र्य बनू देऊ नका. आणि फक्त असा विचार करा की तुम्ही तुमच्या कामाचा भाग नसलेल्या इतरांना तुमच्या भविष्याची रणनीती सांगणे व्यर्थ आहे. त्यांच्यासमोर तुमच्या भविष्यातील रणनीतीबद्दल फुशारकी मारून काय उपयोग. ते तुम्हाला मदत करणार नाहीत, पण तुमच्या भविष्यातील रणनीतीमध्ये नक्कीच अडथळा ठरू शकतात. स्वतःचा विवेक वापरा आणि विचार करा की हे तुमच्या सोबतही घडले आहे. तिसरी गोष्ट जी कोणाला सांगू नये ती म्हणजे आपल्या घराशी संबंधित, आपल्या घरात जी काही चर्चा होते, आपल्या आई वडिलांशी, बायकोशी, मुलांसोबतच्या त्या चर्चा कुटुंबापुरत्या मर्यादित राहाव्यात. या गोष्टींबद्दल तुम्ही इतरांसमोर बढाई मारलीत तर इतरांना तुमच्या घरात प्रवेश करण्याची संधी मिळते आणि ते त्याचा फायदा घेण्यास कधीच मागे पुढे पाहत नाहीत. तो तुमच्या कुटुंबातील सदस्यांना तुमच्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करेल. अनेकदा असे घडते. आपण समाजात पाहतो की आपल्या घरातील भांडणे कमी व्हावीत म्हणून आपण ती भांडणे शेजारी पाजारी आणि इतर नातेवाईकांना देतो, पण यामुळे आपल्याला कधीच फायदा झाला नसता तर आपल्या घरातील भांडणे आणखीन वाढली असती. आणि हे दिसून येते ते वाढतेच. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांबद्दल इतरांना सांगितले तर तुमच्या पालकांना वाईट वाटेल. म्हणजेच आपला मुलगा आपल्याला न सांगता या गोष्टी इतरांना सांगत असतो.
म्हणूनच तुमच्या कौटुंबिक बाबी आणि भांडणे कुणासमोरही सांगू नका. पुढच्या वेळी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी कोणाला सांगू नये, ऐकायला ती खूप विचित्र वाटेल. तो तुमची कमाई कोणाला सांगू नका. आता आपले उत्पन्न जाहीर न करण्यामागे काय हेतू असू शकतो जरा कल्पना करा. जर तुम्ही तुमची कमाई तुमच्या मित्रांना सांगितली तर तुमच्या मित्रांना जेव्हा गरज असेल तेव्हा ते फक्त तुमची आठवण ठेवतील, कारण त्यांना माहीत आहे की तुमची कमाई चांगली असेल तरच तुम्ही त्यांना मदत करू शकता आणि त्यामुळे जास्त लोक तुम्हाला मदत करतील, मदतीसाठी विचारतील. आणि जेव्हा आपण त्यांना मदत करणार नाही तेव्हा तो विचार करेल की या माणसाकडे पैसे आहेत, मला मदत करू शकतात, परंतु तो मदत करत नाही. आणि म्हणून तुमचे उत्पन्न हे तुमच्या दोन मित्रांमधील भांडणाचे कारण असू शकते. तुमचे उत्पन्न कमी असेल तर लोक तुमची चेष्टा करतील आणि तुमच्याकडे जास्त असेल तर तुमची मदत मागतील. त्यामुळे तुमचं उत्पन्न उघड करण्यात काही अर्थ नाही. जे मी तुम्हाला पुढची गोष्ट सांगणार आहे ती कोणालाही सांगू नका. स्वतःची कमकुवतपणा आणि ताकद. अनेकदा एखाद्या व्यक्तीला त्याची कमकुवतपणा किंवा ताकद काय आहे हे माहीत नसतं. पण जर तुम्हाला तुमची कमजोरी आणि तुमची ताकद माहीत असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही खूप हुशार व्यक्ती आहात आणि दुसरे म्हणजे तुम्ही या गोष्टी कोणाशीही शेअर करू नका, कारण तुमच्या कमकुवतपणाबद्दल इतरांना कळले तर ते तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घेतील आणि जर तुमची ताकद त्यांनी ओळखली तर तीच ताकद तुमची कमजोरी बनेल, कारण समोरच्याला ती ताकद कळते आणि त्यालाही अंदाज सापडतो. तुम्ही तुमची कमकुवतपणा आणि ताकद तुमच्या पत्नीला किंवा पतीला सांगू नका, कारण यानंतर तुम्हाला नेहमी घरात त्यांच्या दबावाखाली राहावे लागेल. पुढची गोष्ट जी तुम्ही कोणाला सांगू नये ती म्हणजे तुमचे मित्र आणि तुमचे शत्रू. तुम्ही तुमच्या मित्रांबद्दल आणि इतर लोकांना सांगितले तर त्यामुळे तो तुमच्या मित्राशी जवळीक साधून तुमचा विश्वासघात करू शकतो. तुमचे जवळचे मित्र तुमच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करू शकतात. अनेकदा सामान्य माणूस असे करत नाही, पण तुमचे शत्रू तसे प्रयत्न करू शकतात. आणि दुसरीकडे तुमच्या शत्रूबद्दल कोणालाही माहिती नसावी, कारण जो आज तुमचा मित्र आहे तो उद्या तुमचा शत्रू नक्कीच होऊ शकतो. तुमच्या शत्रूसोबत तो जाऊ शकतो, फक्त एकत्रच तुमचा पराभव करू शकतो, तुमचा विश्वासघात तो करू शकतो. म्हणूनच तुमच्या शत्रूबद्दल तुमच्या जीवलग मित्रांनाही ते सांगू नका. पुढची आणि शेवटची गोष्ट मला सांगायची आहे की दान देताना दानाबद्दल कोणाला सांगू नका, नाहीतर देणगी व्यर्थ ठरते. जेव्हा तुम्ही जे काही दान करता त्याबद्दल बढाई मारता तेव्हा ते व्यर्थ ठरते. मी किती मोठा दाता आहे हे तुम्ही सांगत आहात आणि यामुळे तुमच्यात अहंकार निर्माण होतो. म्हणूनच दान गुप्तपणे करावे, जितके अधिक तितके चांगले. डाव्या हाताने दान केल्यावर ते तितकेच फलदायी असते, जेणेकरून उजव्या हातालाही डाव्या हाताने दान केले आहे हे कळू नये. या 7 गोष्टी ज्या बौद्ध भिक्षूने रामूला सांगितल्या, जगाची सर्व तत्वे त्यांच्यात दडलेली आहेत. या गोष्टींचे पालन करणे तुम्ही तुमच्या घरात आनंद आणि शांती निर्माण करू शकता आणि घरगुती वाद कायमचे दूर करू शकता. जर तुम्ही तुमच्या विवेक बुद्धीने या गोष्टींचा विचार केलात तर तुम्हाला या गोष्टी खऱ्या वाटतील आणि आमची गोष्ट सांगण्याचा उद्देश तुमचा विवेक जागृत करणे हा आहे. मी तुम्हाला सांगत असलेल्या गोष्टींचा तुम्ही स्वतः विचार करा आणि माझे काही मत चुकले असेल तर ती गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मित्रांनो, ही तुम्हाला कथा आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ धन्यवाद.